विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। 3 मे पासून आपण ऑनलाइन कोचिंग क्लासेस सुरू करत आहोत 8th स्टँडर्ड पासून 12th स्टँडर्डच्या मुलांसाठी। ऑनलाइनचे क्लासेसचे फायदे भरपूर आहेत, म्हणजे ठीक आहे, कन्व्हिनियंट असतं, ते फ्लेक्झिबल, टायमिंग ॲडजस्ट होऊ शकतं त्याच टायमिंगला। तर ऑफलाईनला कसं असतं की त्याच वेळेस गेलंच पाहिजे तिथं घरातून, म्हणजे कम्युट आलंच त्याच्यात, लक्षात घ्या। मग तुम्ही गाडीनं जावा, बसनं जावा, ट्रेननं जावा, कशाने जावा म्हणूया आपण, ती धावपळ असतेच, ऑनलाईनमध्ये ती नसते। हे फायदे मला नाही तुम्हाला एक्सप्लेन करायचे आहेत, आम्ही काय घेणार आहे हे तुम्हाला मला एक्सप्लेन करायचं आहे। ओके, आता मी सुरुवात करणार आहे 11th स्टँडर्डच्या कोर्सबद्दल। आता माझा एक प्लस पॉईंट काय की आम्ही 8, 9, 10 चे क्लासेस घेतो इथं, अगदी 5वी पासूनचे आमच्याकडे क्लासेस आहेत, तेवढे फॅकल्टीज आहेत। 8, 9, 10 आम्ही शिकवतोय ना, आम्हाला माहिती आहे 10th स्टँडर्डला मुलांनी कुठले टॉपिक केलेत, सिमिलॅरिटी, त्याच्यानंतर पायथागोरस, त्याच्यानंतर सर्कल आणि त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शन। ओके, याच्यातलं काहीही 11th स्टँडर्डला नाहीये, ही रियालिटी आहे। खूप वेळ घालवलाय मुलांनी सर्कल सारखा टॉपिक, ते प्रूव्ह दॅट असतात ना, 11, 12ला हे नाही आहे। मग काय आहे? ट्रिग्नोमेट्री। एक लक्षात घ्या की ट्रिग्नोमेट्री अतिशय महत्वाचं आहे। मग आम्ही 11th स्टँडर्डच्या मुलांसाठी याच्यावर फोकस करणार आहे। ओके, ट्रिग्नोमेट्री परफेक्ट केलं ना, तर मग कॅल्क्युलस एक पार्ट असतो, डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन, तुम्ही ऐकलं असेल नवीन, म्हणजे आता ज्यांनी जस्ट 10th पास आउट झालेली मुलं आहेत, पास आउट झालेलो आहे आपण मुलांना, लक्षात घ्या। पण एक्झाम देऊन आपण होणार होतो, आपलं एक टार्गेट होतं 10वीत चांगले मार्क पाडायचे होते, लक्षात घ्या। ठीक आहे, परिस्थिती अशी नाही आहे, जाऊ दे, तो विषय बाजूला ठेवूया। आता आपल्याला लवकरात लवकर 11th स्टँडर्डची सुरुवात केलीच पाहिजे। मग काय केलं पाहिजे? ट्रिग्नोमेट्री 9th स्टँडर्ड पासूनचं बेसिक आम्ही घेतो। आता एक लक्षात घ्या, गेल्या क्रॅश कोर्सला मी हजारो मुलांना ऍडमिशन दिलं, ऑनलाईन कोचिंग क्लासला तेवढीच मुलं असतील का? नाही, आम्हाला डेडिकेटेड 30 मुलं मिनिमम पाहिजेत, गर्दी नको आहे। आता हे सुपर 30 म्हणजे एकदम टॉपर कुठलेही चालतील, डेडिकेटेड पाहिजेत, कष्ट घेणारी मुलं पाहिजेत। ओके, एक लक्षात घ्या, 15 वर्षापासून क्लास घेतोय, प्रत्येक वर्षी चांगला रिझल्ट असतो क्लासचा, असतोच। गेल्या वर्षी क्रॅश कोर्सला आपली मुलं होती ना, शेकडो मुलं COEPत आहेत, PICT मध्ये आहेत, VJTI मध्ये आहेत, VIT मध्ये आहेत, वालचंद मध्ये आहेत, कराडमध्ये आहेत। मी कुणाचंही नाव कुठं लावलं नाहीये, बोर्ड कुठं नाही, बॅनर नाही, 99.9% असणारी सुद्धा मुलं होती गेल्या वर्षी क्लासमध्ये, 99च्या अबव पण भरपूर मुलं होती, त्या COEPत आहेत, ओके, VJTI मध्ये आहेत। मेन पॉईंट काय, बेसिक मग का घेतो एवढं मी? कारण माझं म्हणणं असतं, क्लासला ज्यांनी ऍडमिशन घेतलं प्रत्येकाला कळायला पाहिजे। इव्हन आमच्या क्रॅश कोर्समध्ये अगदी लोअर लेवल पासून आम्ही घेतोच। मग ट्रिग्नोमेट्री आम्ही पहिल्यांदा घेणार 11th स्टँडर्डच्या मुलांसाठी, 9th पासूनचं, 10th पासूनचं, 11, 12 आपण असं जाणार आहे बघ 11th पर्यंत। नंतर सगळ्यात महत्वाचं काय सांगू का तुम्हाला, लक्षात घ्या, रिॲक्शन्स। मला माहिती आहे 10th स्टँडर्ड मध्ये पेपरचा पॅटर्न काय असतो मला माहिती आहे, रिॲक्शन सारे विचारतच नाहीयेत, मुलं करतच नाहीयेत, त्याच्यावर फोकस। मग ते अल्किल ग्रुप पासून सुरुवात होते, ठीक आहे, मग वेगवेगळे फंक्शनल ग्रुप आहेत, स्ट्रक्चर असतील, IUPAC नॉमेनक्लेचर, हे पहिल्यांदा आम्ही घेणार, त्यात मुलं एक्सपर्ट, तो मुलगा एक्सपर्ट व्हायलाच पाहिजे, लक्षात घ्या। त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का की फिजिक्समध्ये 70 मार्काचा पेपर असतो ना, ओके, त्यात तुम्ही 36 मार्क्सचे न्यूमेरिकल अटेम्प्ट करू शकता। एक गोष्ट लक्षात घ्या, जे 11th मध्ये गेलेली मुलं आहेत ना, त्यांच्यासाठी सांगतो, विथ ऑप्शन पेपर 98 मार्काचा असतो बरं का, 98 मार्कचा असतो, त्यातले 36 मार्कचे न्यूमेरिकल असतात। अटेम्प्ट करत नाहीत मुलं, तुम्ही सिनियर्सना विचारा, न्यूमेरिकल आमचा त्याच्यावर जास्त फोकस असणार आहे, न्यूमेरिकल सॉल्विंग जमलंच पाहिजे। फिजिक्स म्हटलं की नाही, डेरिव्हेशन हा एक प्रकार स्टार्ट होतो, आपल्याला फॉर्म्युले डिराईव्ह करायचे आहेत। मग आम्ही काय करणार आहे की 11th स्टँडर्डच्या मुलांसाठी जे मस्ट आहे, रिक्वायर्ड आहे, ते सगळं असणार आहे। मी मेजरमेंटचा एक व्हिडिओ खाली प्रोव्हाइड केलाय, डेमो लेक्चर म्हणूया आपण, आणि हे सगळं कुठं मिळणार आहे? सह्याद्री ट्युटोरियल्स या ॲपवर, सध्या आहे प्ले स्टोअरवर, पण जसं डाउनलोड इन्क्रीज होतील तेव्हाच ते विजिबल होणार आहे। तुम्ही जर सोडकायला गेला सह्याद्री ट्युटोरियल्स कदाचित नाही येणार, लक्षात घ्या। ओके, पण आम्ही आमचा सगळा कंटेंट त्या ॲपवर प्रोव्हाइड करणार आहे। रेकॉर्डेड लेक्चर्स असतील, तुम्ही कधीही ते लेक्चर्स किती वेळा पण बघू शकता। मग हे फ्लेक्झिबल आहे, कन्व्हिनियंट आहे। अरे ऑफलाईनमध्ये ना बाळांनो, ऑफलाईनमध्ये काय प्रकार असतो, सगळ्यांना ना शिकवलेलं समजतं, पण ते घरी जाईपर्यंत किती लक्षात राहिलं, रिवाइज लगेच केलं जातं का? नाही केलं जात, मग विसरतात। ऑनलाईनचा तोच एक फायदा आहे ना, वर्षातून किती वेळा पण ते लेक्चर्स तुम्ही बघू शकताय ना। मग 11th स्टँडर्डच्या मुलांचं प्लॅन तुमच्या लक्षात आला असेल, त्यांना मॅथ्समध्ये ट्रिग्नोमेट्री जमलं पाहिजे, कोऑर्डिनेट जॉमेट्री जो प्रकार आहे तो आला पाहिजे, रिॲक्शनसाठी बेसिक आलं पाहिजे, नॉमेनक्लेचर, आणि फिजिक्स मधले फॉर्म्युले, डेरिव्हेशन हे आम्ही स्टार्ट करणार।
ओके, आता मेन पॉईंट काय, हे झालं 11 स्टँडर्डसाठी. कोर्स बेस्ट असणार आहे, अतिशय अफोर्डेबल त्याची किंमत असणार आहे. ओके, आणि जी मुलं सुरुवातीपासून जॉईन होतील त्यांना त्याचं बेनिफिट नक्की होणार आहे. ओके, आणि वीकली टेस्ट असणार आहेत. सध्या आमचं 11 स्टँडर्डचं शेड्यूल जे आहे बघा, 12चं मध्ये प्रचंड लोड असल्यामुळे 11चं थोडंसं सिलेबस माझा राहिला होता, पण मी कमिटमेंट त्यांना दिलेली आहे. 12th आम्ही 3 तारखेपासून सुरू करतोय, पण माझ्या जे ऑलरेडी ऑनलाईनला थोडी मुलं आहेत त्यांचं 11th पॅरलल आम्ही कंप्लीट करणारच आहे. बरं, आता जी मुलं आमच्याकडे 12th स्टँडर्डसाठी येणार आहेत, ओके, नवीन मुलं, त्यांना पण आम्ही बेसिक व्हिडिओ प्रोव्हाइड करू. ओके, आणि तुम्हाला सांगू का, सीईटीसाठी 20% सिलेबस असतो 11 स्टँडर्डचा 12th मध्ये, PCM PCB साठी. नीटसाठी 100%, जेईसाठी 100%. त्यामुळे तुम्हाला एखादी कन्सेप्ट वीक असेल, आता तुम्ही 12th मध्ये गेलाय, 11वीत दुर्दैवानं झालंच नाहीये, ऑनलाईन झालंय पण आम्ही केलंच नाहीये, मग त्यांच्यासाठी सह्याद्रीचा ऑनलाईन कोर्स बेस्ट ठरणार आहे, कारण तुम्हाला 11चे पण काही इम्पॉर्टंट टॉपिक आम्ही प्रोव्हाइड करू. ओके, आता 12th स्टँडर्डसाठी मात्र कसं असणार आहे तुम्हाला मी सांगतो. ओके, सध्या आपला सुरू आहे क्रॅश कोर्स. ठीक आहे, समजून घ्या स्पेलिंग. क्रॅश कोर्स. क्रॅश कोर्समध्ये मी ऑसिलेशन टॉपिक घेतला, ओके, नो प्रॉब्लेम. सोल्युशन घेतला, ओके, नो प्रॉब्लेम. पण जेव्हा मी सुपरपोजिशन ऑफ वेव्ह हा टॉपिक घेतला ना, तेव्हा असे कॉमेंट जास्तीत आले की सर फास्ट झालं. फास्ट तर नव्हतं, मग असं का झालं, मुलांचं बेसिकच नव्हतं झालं. आता दुर्दैवाने ही मुलं आत्ता मला जॉईन आहेत क्रॅश कोर्ससाठी. तुम्ही सुरुवातीपासून जर 12th स्टँडर्डला मला जॉईन झाला ना, तर सगळ्या असा प्रॉब्लेम येणारच नाही, नाहीच येणार. ओके, आणि तरी मी तुम्हाला सांगू का, क्रॅश कोर्समध्ये मी लगेच चेंजेस केलेत. ओके, आजचा जो व्हिडिओ आहे ना, तो केमिकल कायनेटिक्स आहे. मी प्रत्येक कन्सेप्टवरती लगेच, मुलांचं सजेशन काय आलंय की फॉर्म्युला एक्सप्लेन केले ठीक आहे, पण आम्हाला न्यूमेरिकल सॉल्व्ह करताना प्रॉब्लेम होतात. मग केमिकल कायनेटिक्स पासून मी बदल काय करतोय आजपासून, की व्हिडिओ म्हणजे घेताना, मी क्रॅश कोर्स घेताना एक न्यूमेरिकल म्हणजे एक फॉर्म्युला एक्सप्लेन केला ना, आतापर्यंत MCQ जेवढे आलेत ते सगळे मी त्यात एक्सप्लेन करतोय. म्हणजे मी लगेच कोर्समध्ये चेंजेस केलेले आहेत. ओके, ठीक आहे, पण क्रॅश कोर्सचा रिझल्ट लागणारच आहे याची गॅरंटी आहे, बेस्ट लागणार याची गॅरंटी आहे. का, कारण आपल्याकडे PYQs आहेत 2020 पर्यंतच्या, आणि CETला सगळं रिपीट होतं. आता PYQ हा प्रकार काय सांगतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन. जे 11 स्टँडर्डचे जे टॉपिक आहेत त्यात कमी असतात, कारण 11 स्टँडर्ड आता 2018 पासून इंट्रोड्यूस झालाय. 12th स्टँडर्डचे सगळ्या टॉपिकचे PYQ आहेत, आणि सांगू का, तेवढं केलं तर पुरेसं ठरतंय सगळ्याच एक्झामसाठी. ओके, आता मी तुम्हाला सांगतो 11-12 बद्दल तुमच्या लक्षात आलं. बरं, कोर्सचं टायमिंग काय असणार आहे तुम्हाला मी सांगतो. ऍक्च्युली बघा, फ्लेक्झिबल आहे, दिवसभरात तुम्ही कधीही तो व्हिडिओ बघू शकताय, पण आम्ही काय करणार आहे, एक फिक्स टायमिंग संध्याकाळचं ठेवण्यात येईल, 6-7 असं म्हणूया आपण. माझा व्हिडिओ अर्ध्या पाऊण तास असतो. आता माझ्याकडे बरीचशी मुलं जॉईन आहेत, आता कराडमधले 2-3 स्टुडंट जॉईन आहेत, जस्ट झालेत, तिथल्या एका बेस्ट क्लासमध्ये आहेत ते. मी त्यांना विचारलं तुमच्या क्लासचं शेड्यूल काय, ते म्हणले ऑनलाईन क्लास असतो रोज 6 तास. नाही, क्रॅश कोर्समध्ये मी दिवसभर मुलांना एंगेज ठेवतोय, दिवसभर ऑलमोस्ट, पण लेक्चर 1 तास मॅक्सिमम, ते पण एका तासात टॉपिक कव्हर करायचं म्हणून. आमचं आता ऑसिलेशन पासूनच मी तुमचं 12th स्टँडर्ड स्टार्ट करणार आहे. तर तुम्हाला मी सांगू का, ऑसिलेशनचा पहिला व्हिडिओ 40 मिनिटाचा असेल फक्त. अरे पण तो 40 मिनिटाचा आमचं क्रॅश कोर्स, आमचं ऑनलाईन कोर्समध्ये स्ट्रक्चर कसं असतं बघा. तुम्हाला 40 मिनिटाचा व्हिडिओ दिलाय आम्ही ऑसिलेशनचा. समजा त्यात डिफरन्शियल एक इक्वेशन आहे, ओके, ऑफ SHM. मग तुम्ही ते शिकल्यानंतर तो व्हिडिओ तिथंच पॉज करायचा आहे, ते लिहून काढायच्यात नोट्स त्याच्या. ओके, म्हणजे 40 मिनिटाचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला 2 तास सुद्धा लागू शकतात. का, तुम्हाला मी न्यूमेरिकल एखादं एक्सप्लेन केलंय ते तुम्हाला सोडवायचं आहे, मी एखादं डेरिव्हेशन घेतलंय ते तुम्हाला डिराईव्ह करायचं आहे, नोट्स क्रिएट करायचे आहेत, त्याचे फोटो आम्हाला पाठवायचे. ओके, आता होतं कसं बघा, गेल्या वर्षी सगळं आम्हाला हे नवीन होतं, तरी मुलांचा सपोर्ट मिळाला आम्हाला. ओके, काय झालं की 12th एकदम अचानकच डिक्लेअर झाली लवकर, शेवटी त्यांनी पोस्टपोन केली नंतर, पण तोपर्यंत मुलं टेन्शनमध्ये होते खूप. दुसरी महत्त्वाची गोष्ट आणखीन काय झालं की आणखीन समजून घेण्याचा प्रयत्न करा की इतका तणाव होता मुलांच्यावर गेल्या वर्षी, आणि ऑफलाईन पण क्लासेस सुरू झाले आणि ऑनलाईन इतका लोड आला अचानक. पण यावर्षी बॅचला तसं होणार नाहीये. आमच्या गेल्या वर्षी काय आम्हाला अडचण आल्या होत्या त्या मी दूर करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं 80% सिलेबस तर ऑलरेडी आमच्याकडे तयार आहे. ओके, मग 20% का तयार नाही? मग गेल्या वर्षीच्या मुलांचं 20% राहिलंय का? नाही राहिलं, लक्षात घ्या. 20% राहिलेलं नाही, ते आम्हाला नवीन करायचे व्हिडिओ, लक्षात घ्या. ओके, बरं, आणि त्यात आणखीन इम्प्रूव्हमेंट करायचे. मग 11-12 बद्दल मी भरपूर एक्सप्लेन केलं आता. ओके, आणि रोज
डेडिकेटेड 1.5 तास वेळ हा डाऊट सॉल्व्हिंगसाठी असणार आहे. आता क्रॅश कोर्सचं तुम्हाला सांगू का, क्रॅश कोर्समध्ये रोज 10 ते 1 डाऊट सॉल्व्हिंग असतं. PYQs मी प्रोव्हाइड करतो, मग ते कधी 40, 50, 60, 70 पर्यंत प्रोव्हाइड करतोय. आणि मी स्वतःहून काय करतोय की त्या प्रत्येक PYQचा आन्सर माझ्याकडे वहीत लिहिलेला आहे, त्याचे फोटो मी काढलेले असतात, मी व्हॉइस मेसेज पण तयार करतो. ओके, कारण क्रॅश कोर्सला हजारो मुलं आहेत रे, म्हणून हे केलं एवढं सगळं. मी का असं करतोय, मी समजा तुम्ही मला ठीक आहे 60 प्रश्न सॉल्व्ह करायचे, त्यातला मला तुम्ही 47चं तुम्हाला येत नाहीये, तुम्ही मला मेसेज करायचं असं 47 क्वेश्चन येत नाहीये, मॅडम तयार आहे उत्तर, विदिन मिनिट तो फोटो, त्याचा रिलेटेड व्हॉइस मेसेज हे मुलांपर्यंत पोहोचवतोय, तर त्यांचा डाऊट जागेवर क्लिअर होतोय. बरं, ऑनलाईन कोचिंग क्लासेसला मला हे सगळं उपयोगी पडणार आहे, क्रॅश कोर्स सगळ्याच उपयोगी पडणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, जर 30च मुलं माझ्याकडे असतील तर लाईव्ह इंटरॅक्शन असणार आहे, तो 1.5 तास मी तुम्हाला वेळ देणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, हे झालं 11-12चं. ओके, आता 10th स्टँडर्ड. आता काय झालंय, या कोविडनं सगळं डिस्टर्बन्स क्रिएट केलेत, म्हणजे मुलं डायरेक्ट 2-2 वर्ष पुढे गेली एक्झाम न देता, लक्षात घ्या. ओके, आता महत्त्वाचा मुद्दा काय माहिती आहे का, की 10th स्टँडर्डसाठी आमचे प्लॅनिंग काय आहेत. तर 10th स्टँडर्ड सांगू तुम्हाला मी. 11th स्टँडर्डसाठी काय बोललो रे मी, ट्रिग्नोमेट्री 10th स्टँडर्ड पासून घ्यायचं आहे. मग 10th स्टँडर्डच्या मुलांचा मी आत्तापासूनच परफेक्ट घेणार ना, आलं का लक्षात तुमच्या. म्हणजे 10th स्टँडर्डला तुम्ही आमच्याकडे जर कोचिंगला आला तर तुम्ही सुरुवातीपासूनच फाउंडेशन कोर्सला आलाय असं तुम्ही आम्ही ट्रीट करणार आहे. कारण ग्रॅव्हिटेशन पहिला टॉपिक आहे 10th स्टँडर्डचा, 11वीत तोच परत आहे तसा आहे. ओके, जेई आणि नीटसाठी त्याची खूप गरज आहे. ती क्रिटिकल व्हेलॉसिटी, एस्केप व्हेलॉसिटी, सगळ्याच कन्सेप्ट केपलर्स लॉ आहे तसं 11thला आहे. मग तुम्हाला सांगू का, आता 8th स्टँडर्ड ड्राय सेल आहे तसं 12th स्टँडर्डला आहे. 9th स्टँडर्ड ओहम्स लॉ 11th स्टँडर्डला आहे. म्हणजे तुम्हाला सांगू का, आम्ही 8, 9, 10ला जर तुम्ही आमच्याकडे आला तर तुमचा फाउंडेशनच कोर्स स्टार्ट होणार, लक्षात घ्या. ओके, आणि ऑलरेडी व्हिडिओ सगळे तयार आहेत, त्यात आणखीन आम्ही चेंजेस करणार आहे. ॲपमुळं आम्हाला खूप सोपं जाणार आहे यावर्षी. गेल्या वर्षी आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ प्रोव्हाइड केले, प्रायव्हेट होते, मेल ID, सुरुवातीला थोडासा त्रास वगैरे झाला की बऱ्याचशा गोष्टी नवीन होत्या सगळ्या म्हणून आपण, पण यावर्षी आम्ही बेस्ट देणार आहे. क्रॅश कोर्सचा रिझल्ट तर लागणारच आहे, प्लस ऑनलाईन क्लासेसमध्ये पण आम्हाला डेव्हलप व्हायचं आहे. पण आता आम्हाला कॉन्टॅक्ट करणार कसा, 8, 9, 10 साठी या नंबरवर कॉल करू शकता तुम्ही. ओके, आणि 12th स्टँडर्डसाठी 11th स्टँडर्डसाठी हा नंबर दिलाय. ओके, दोन्ही नंबरवर तुम्ही 10 नंतर कॉल करा सकाळी. ओके, 10 ते 1-2 वाजेपर्यंत करू शकता, संध्याकाळी पुन्हा करू शकताय. कॉल नाही रिसिव्ह केला तर व्हॉट्सअपवर मेसेज करून ठेवा, आम्ही स्वतःहून तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. ओके, आता हे एक प्रकारचा प्रमोशनल व्हिडिओ होता. ओके, पण हा करायलाच पाहिजे ना, त्याशिवाय लोकांपर्यंत पोहोचणार कसं हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे मित्रांनो, मग तुमचा सपोर्ट हवा आहे. आता तुम्ही जर माझ्याकडे क्रॅश कोर्सला नाही आहे, माझ्याकडे ऑनलाईनला पण नाही आहे, तरी पण तुम्ही आपल्या परिवारातला भाग आहे. ओके, अतिशय कमी फीजमध्ये आम्ही हे सगळं प्रोव्हाइड करणार आहे. ओके, मग माझं जर म्हणणं आहे की तुम्ही खरोखर रेकमेंड करा तुमचे जे ज्युनियर्स असतील. ओके, आता माझ्याकडे थोडक्यात सांगायचं म्हणलं तर मॅडम शंतनू मोरे आहे कराडचा, त्याने कितीतरी त्याच्या रिलेटिव्सना आपला क्लास रिकमेंड केला आहे. तो आज COEP आहे. ओके, बट तो असा एकटा नाही आहे. तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये बघा, योशित तापर, तो स्वतःहून बऱ्याच मुलांची डाऊट क्लिअर करतो. किंवा अशी बरीचशी मुलं आहेत गेल्या वर्षीच्या क्रॅश कोर्समधली की त्यांचेच बहीण भावाने ऑलरेडी 8, 9, 10ला 11, 12ला माझ्याकडे ॲडमिशन घेतलेलं आहे. ओके, आणि साताऱ्यातला जर तुम्ही असाल तर तुम्ही पर्सनली भेटायला येऊ शकता. आणि साताऱ्यातले असाल तर तुम्हाला माहितीच आहे की सह्याद्री क्लासेसचा कुठेही तुम्हाला बोर्ड साताऱ्यात दिसणार नाही. ॲडव्हर्टाईजवरचा खर्च टोटली 0 असतो आपला. ओके, रिझल्ट डिस्प्ले करतोय का, नाही. मग ॲडमिशन एवढी येतात कुठून, स्टुडंट्स, विद्यार्थ्यांना आवडलं, संपलं. का आवडतंय, मी त्यांच्यात कॉन्फिडन्स निर्माण करतो. बरं, आता 2 मिनिटात माझ्याबद्दल सांगतो. मी कुठला IITian नाही आहे किंवा मी कुठला टॉपर नाही आहे, मी एक सर्वसामान्य आहे. ओके, मॅथ्समध्येच काय मी फेल व्हायचो. ओके, आता मेन मुद्दा असा आहे, का फेल व्हायचो, काय रिझन्स होते त्याचे, मला माहिती आहेत रिझन्स काय आहेत ते. मी हुशार नव्हतो असं नाही आहे, मी हुशार होतो. प्रॉपर गायडन्स मिळाला असता, कुणीतरी मला मोटिवेट केलं असतं, माझ्याकडून थोडंसं करून घेतलं असतं ना, तर मी देखील टॉपर आलोच असतो. ह्या गोष्टी मी विसरलो नाही अजून. माझ्या चुका सगळ्या मला माहिती आहेत. मग माझ्या स्टुडंटकडून मी त्या चुका होऊन देत नाही. मग 3 मे आहे वेळ. क्रॅश कोर्सचा आमचा अनुभव आहे अजून. आम्ही 21 तारखेला क्रॅश कोर्स सुरू करणार होतो. 13 तारखेपासून ॲडमिशन स्टार्ट केले होते, पण 20 तारखेला 80% ॲडमिशन झाले म्हणून आपण.
शेवटच्या दिवशी. तर शेवटच्या दिवसापर्यंत वाट बघू नका. ॲडमिशन्स फुल होणार आहेत. आता आम्ही एवढे ॲडमिशन झाले की आम्हाला ते बंद ठेवावं लागणार आहे. मग तुमचा सपोर्ट हवा आहे. चला, बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.